महाबळेश्वरमध्ये नगरपालिका आणि महावितरणमध्ये वाद झाला। महावितरणकडून नगरपालिकेचा वीज पुरवठा आता खंडित करण्यात आला। नगरपालिकेने महावितरणचं कार्यालय सील केले। जिल्हाधिकाऱ्यांच्या मध्यस्थीनंतर आता वादावर पडदा पडला। महाबळेश्वर नगरपालिका आणि महावितरण यांच्यामध्ये मोठा संघर्ष उफाळला। महावितरणने पालिकेची थकबाकी वसूल करण्यासाठी बोट क्लब, प्रवासी आणि प्रदूषण कर नाके तसंच एसटीपी इथला वीज पुरवठा खंडित केला। याला प्रत्युत्तर म्हणून पालिकेने महावितरणचं कार्यालय सील करून त्यांचा पाणी पुरवठा बंद केला। हा वाद विकोपाला गेल्यानंतर दोन्ही विभागांनी काही प्रमाणात थकबाकी भरली। मात्र याच दरम्यान पालिकेने महावितरणच्या 33 केव्ही उपकेंद्रांची इमारत परवानगीशिवाय बांधण्याचा मुद्दा उपस्थित करत ती सील करण्याचा निर्णय घेतला। या दोन्ही सरकारी विभागातल्या वादाची शहरामध्ये सध्या मोठी चर्चा आहे। त्यामुळे हा वाद जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला। अखेर जिल्हाधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने आणि लोकहिताचा विचार करून दोन्ही विभागांनी समेट साधला। पालिकेने महावितरण कार्यालयाचं सील काढलं तर महावितरणने पालिकेचा वीज पुरवठा सुरू केला आणि वाद मिटला।